का आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत उन्हाचा कडाका खूप वाढलेला आहे आणि दुपारच्या वेळेला काहीतरी असं छान थंडगार खायला मिळालं तर क्या बात आहे। तर त्याच्यासाठी आज आपण पाहणार आहोत फ्रूट रायत्याची रेसिपी किंवा फ्रूट कोशिंबीरही तुम्ही म्हणू शकता। त्यासाठी मी इथं घेतली आहे 2 ते 3 चमचे पिठी साखर घेतली आहे, 1 कप दही घेतलेला आहे। ताजं दही घ्या, आंबट दही घेऊ नका। आणि इथं मी फ्रूट्स काही कट करून घेतलेले आहेत, पाव कप म्हणजे पपई, अननस, मँगो, ग्रेप्स आणि इथं डाळिंब सुद्धा मी कट करून घेतलेला आहे। ॲपल काळा पडतो म्हणून लगलीच कट करून आपण ॲड करणार आहोत। आणि खूप तुमचं दही जर घट्ट असेल तर याच्यामध्ये तुम्ही अर्धा कप दूध टाकूनही त्याला छान मिक्स करून घेऊ शकता। आता यामध्ये 2 ते 3 चम्मच पिठी साखर टाकूया आणि आता छान याला असं एकजीव करून घेऊया किंवा मग तुम्ही हे चाळणीने देखील चाळून घेऊ शकता। अशा प्रकारे हे छान असं एकजीव करून झालं आहे। तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर एकसारखं झालेलं आहे। आता यामध्ये काही मसाले घालूया। थोडंसं घातलं आहे काळं मीठ, थोडीशी जिऱ्याची पावडर, भाजलेली जिऱ्याची। याचा टेस्ट आणखी एन्हान्स करण्यासाठी याच्यात थोडासा चाट मसाला आणि आता मिक्स करून घेऊया हे। आता यात आपण फ्रूट्स घालूया। मी इथं हे पपई घेतलेली आहे, यामध्येच घालूया पायनॅपल, मँगो, थोडीशी द्राक्ष, ॲपल घेतला मी कट करून। आता घालू याच्यामध्ये हे डाळिंब आणि थोडंसं वरती घालायला ठेवूया। आता हे छान सर्व फ्रूट्स आपण एकजीव करून घेऊया। तुम्ही पाहू शकता किती छान असं टेम्पटिंग असं दिसते आपलं हे। अशा पद्धतीने आपला हा फ्रूट रायता बनवून तयार आहे आणि चवीला अगदी भन्नाट लागतो। आता सर्विंग बाउलमध्ये काढूया। अशा पद्धतीने आपला हा फ्रूट रायता बनवून तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। थँक्यू।